नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सूर्यगाय चॅनल आणि भाऊबीजच्या ब्लॉगमध्ये. तर ऋतूची भाऊबीज होईल आता, ते दाखवतो. आणि मग आता चाललेलो आम्ही फटाके फोडायला. मम्मी येत नाही तर आम्हीच चालू आहे. मग तिथून येते आता ताईची भाऊबीज, ताईकडे जायचं आहे. तर चला निघू आता, 9 वाजत झाले. तर जाऊ मैदानात, तर दाखवतो तुम्हाला फटाके. फायनल टाइम भेटला आम्हाला फटाके फोडायला. थांब, पाया बिया पडू दे तिला. अरे बाबू खायचं काय व्हायचं तुला? थांब आलो, फोटो काढू दे. ठेवते काय असे भरवायचे? गपचूप घ्यायचं असतं ना. फायनली आलोय मैदानात. काय आलं? कव्हर करा, कव्हर करा, कव्हर करा, कव्हर करा, कव्हर करा. अगरबत्ती लावायला कव्हर करा, कव्हर करा, कव्हर करा, कव्हर करा. वाय बाय, पावर आहे, बघितलं का? पावर आहे बाई. सोनूला एक्सपिरियन्स आहे, एक्सपिरियन्स आहे. माचीस बघितलं कसं पकडलंय, गाडी बघितली कशी पकडली बरोबर. अरे उभी कर ना उलटी. हा, तुला सवय नाही रे. याला फोडू दे. हा, त्याला चालू करू दे. त्या फोड इथं. इथून दादा उडणार आपल्याला कुठं? अरे इकडून पण तिकडून पण सगळीकडे कुठं पण जा चालेल. हे लोक ना इकडे फेकतात बॉम्ब. काय कोण फेकते? अंगावर फेकू दे, मग दाखवतो मग मी. काय नाही, इथलं इथं असं फुस होतं. बाबा हवाईचा बॉम्ब लाव ना बघ. हा तिकडे लाव जरा. ओ आवाज आहे, आवाज आहे, आवाज आहे, आवाज आहे. भाई यावर्षी जरा आवाज आहे. राहायला सगळीकडे तेच. घे आपण पण घे. ते पाऊस चांगले लावतात, त्यांच्या इथं जायला पाहिजे. आपण आडवा तिळून आवाज, कडक आवाज आहे भाई. कडक आवाज नाही, गरज नाही. तिथं गप्प खालीच फोडायचे. हे दोन दोन लाव ना. बटरफ्लाय. हे काय? बॉल बॉल बॉम्ब, बॉल बॉम्ब. ए यातला पण एक लाव जा. ए मानव, हे जा लाव त्याच्यामधून घ्या. काय ते मला तर ते बॉम्ब आहे ना, हे बघ ह्याच्यात पण आहे ना. हे घे, हे बघ माचीस बॉम्ब पण आहे बघ. माचीस बॉम्ब लागला. हा घे घे. लवंगी बार पण आहे. लवंगी बाबा उला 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 उला. आता आहो पेटवताय. काय पेटवताय हो? सुरसुरी. सुरसुरी आणि चक्र. ह्याच्यावर काय गोल गोल फिरवून दाखवा. हो काय करत आता? आली व्हिडिओ आली. पुढे जो ना. अरे बैल आहे, पाठी पाठी येतो. हा घे ना तू. ऋतू घे. थांब थांब थांब, तिला पेन. ती जाते जाते एकटी लगेच पेटवते. सुरतीला व्हिडिओ चालल्यात. मलाच व्हिडिओ काढायला लावले त्यांनी. फोटो काढतो तसं. तिकडे बघ, तिकडे बघ. पाठी पाठी कशाला येतात ते. दुसऱ्या सुरसुरीला पेटवा लगेच. जा चक्र लाव. हा बघा, आमची बायको झालेली आहे फायनली चक्र लावायला. साडी बिडी सांभाळा. हा नाचा. उड्या कोण मारणार? अरे पुढं उड्या कोण मारणार? हा चांगलं. पुढं पुढं पुढं.
हा येऊ मध्ये सुरसुरी पेटला तो पण. हा तो नाही पेटला एकच. आला ना पैकी चालू इकडं पताका आहे दिवाळी धिंडीन दिवाळी ढेंगडे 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 ढेंगडे. हा हे उजेड झाला उजेड झाला. हे पेटो हे पेटो अजून पेटो. कर घे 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 अजून घे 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 घे. फोटो पण काढ. महिने आता वरती काढा तो पाठी लावतोय. महिने वरती करा आता पाठी लावतोय तो तिकडे लावतो. अरे बॅकग्राऊंड मस्त टाकतो रे. हो तिथे जा तो लावतोय. कोण लावतो? तो बघ तो मागून लावतोय. काय लावतो? वरती हे होईल. आकार असा माझा. अरे शिवाव लावतोय. अरे शिवाव लावतोय. लवकर मी पडेल. कर. हे लावले की नाही बरोबर. फुटल ना चला. सोनू फुटल ना सोनू. फुटली. ते हाय सोनूची फाटले. सोनू फुटली. आपण यावेळेस होते. शिव अरे फोटो काढते. खाजू घातली नाही. आता या मांडीवर ये. बाबू काय बाबू लाव थोडस. अजून कधी इकडे आलं भेटलं ना. इकडे बघ मोबाईल इकडे फोटो फोटो खिची आला खिची. ताई इकडे बघ. हे पण विसरली. पिलू का उठून गेला तू? पिका पुसला सगळ्याला. काजू कतली आता इकडं कुठेतरी खाल. नाही भरवते ना तो प्रत्येकाच्या मांडीवर व्यायाम होतो व्यायाम तुझा व्यायाम करते ती. पाहुणे आले होते ना. हे विराज सागर म्हणून आले. ते मोठे बघ, नवीन आले, नवीनच नवी आली घरात, नवीन पहिल्यांदाच. मोठे बघ, थांब. सागर सागरची बायको नवीन झाली. नंबर आहे राज आपण होतो. बाबू रे बाबू रे फोटो कडे बघा. ताई फोटो नाही काढला. भरवताना तोड तोड ना तिला अर्धी अर्धी कर ना. हाय घे माझ्या ते. मी आशीर्वाद देत. ओय बाहेर नाही बाहेर नाही नो, बाहेर नाही बाहेर नाही काय काय पुढे काय माझा आई ऐकलं बस की रे. तू पण पाया राम ना पाहिजे ना. बापू दे फटा गेले फोडले. इकडे घरी या. काय नाही फोडले या घरी या. ते आशीर्वाद दे. तू आधी तुला मारतोय आहे. मान पहिले. हे भावाने पण- भावाने पाडायचं असतं रे. लग्न झालं तुझ्या पण ते. आपलं असतं रे.
दृष्ट नाही दिला मला. हा मान असतो अरे तू कधी किती खाते कोणाचा मित्रांनो, झालेलं आहे सगळं सेलिब्रेशन. तर कसं वाटलंय छोटस सेलिब्रेशन ते सांगा कमेंटमध्ये. जरा ब्लॉग आपले थोडे छोटे छोटे राहते, ॲडजस्ट करा. अजून टाकायचे पण बाकी आहेत एडिट करून. तर पाव बरोबर पाव. तर हा ब्लॉग करूया येईल. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण नवीन ब्लॉग.